नमस्कार मित्रांनो, टेक्निकल सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो। माझे नाव सुनील खुडे। मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता। मित्रांनो, आज आपण अनबॉक्स करणार आहोत मेट्रो लायटर अनबॉक्सिंग। मित्रांनो, या लायटरची किंमत आहे 100 रुपये आणि गॅरंटी 6 महिने। तर मित्रांनो, लायटर घरगुती वापरात सर्वात महत्त्वाची वस्तू गॅस पेटवण्यासाठी। जर मित्रांनो तुमचा जुना गॅस लायटर पटकन पेटत नाही, सारखं बटन दाबावं लागतं आणि जर का तुमच्या मनात असा विचार येतोय की एक असा लायटर असावा, एक असा गॅस लायटर असावा की झटकन पेटेल, पटकन पेटेल, तर आज मी तुम्हाला एक अशाच चांगल्या आणि टिकाऊ आणि ब्रँडेड कंपनीचा लायटर दाखवते। त्याचं नाव आहे मेट्रो लायटर। मित्रांनो, लायटर बघून झाल्यानंतर एक गोष्ट सांगतो या लायटरबद्दल, ती तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे। मित्रांनो, हा लायटर पेटूसुद्धा शकतो। जर जळला तर हा लायटर दुकानदार घेणार नाही। याची बॉडी लोखंडाची वाटते आणि आपला हात ओला असेल आणि जर लायटरचे बटन दाबले तर शॉक लागतो, कारण बाजूला स्टील आहे ग्रिपमध्ये। एका बटनामध्ये गॅस लगेच चालू होते। खूप छान लायटर आहे, परंतु शॉक लागतो। जर आपण याच्या ग्रिपला रबर यूज केली तर कदाचित शॉक लागणार नाही। तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा। आय होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। तर आज आपण इथे थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओत। गणपती बाप्पा मोरया।